नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अशी एक भाजी दाखवत आहे. ती भाजी खाल्ल्याने तुम्हाला मटणाची आठवण येईल, एवढी सुंदर अशी भाजी आहे. आणि त्याच भाजीचे मी अशी कापे पण तयार केलेले क्रिस्पी असे. तर ह्या भाजीचं नाव आहे सुरणाची भाजी आहे. मस्त अशी मटणासारखी चमचमीत भाजी आहे. आणि हे जे मी कापे केले आहेत, तर हे पण सुरणाचे कापे आहेत, मस्त अशी क्रिस्पी कापे आहेत. तर ह्या दोन रेसिपी मी कशा बनवल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हे मी घेतलेलं आहे गावठी सुरण आहे बघा. हे असं सुरण असतं गावाला, मस्त असं खूप छान सुरण भेटतं. तर आता हे ह्याला माती वगैरे लागली तर मी स्वच्छ आधी धुवून घेतलेले. आता ह्याचे मी आधी बटाट्यासारखे असे बारीक तुकडे केलेले आहेत. वरचं ते काळंवालं साल काढून घ्यायचं आहे. आणि आता हे मी थोड्या वेळ शिजून घेतं. तर ह्या सुरणाला जराशी खाज असते, तर ह्याला मी थोडंसं तुम्ही असं आगळ लावून कापू शकता, पण मी असंच कापते, काही एवढं अति खाज येत नाही. तर आता हे मी जरा 10 मिनटं शिजवायला ठेवते. आणि त्याच सुरणाचे मी असे कापे करून घेतलेले आहेत बघा, असे बटाटेसारखे असे मस्त असे कापे करून घेतलेले. तर हे सुरण आहे ते पाण्यातच ठेवायचं आहे, नाहीतर हे काळं पडू शकतं. तर ह्याला मी आता पाण्यात ठेवून देते, थोड्या वेळाने मी करताना तुम्हाला दाखवते. तर आता ह्या सुरणाच्या भाजीसाठी मी असा मसाला असा रेडी करते. तर आमचं मालवणी स्पेशल ओलं खोबरं, कांदा आणि ही कोथिंबीर घेतले आणि आलं लसूणची पेस्ट आहे. जर आलं लसूणची पेस्ट नसेल तुम्ही याच्यात लसूण आणि आलं घालूनही भाजायचं आहे. तर आता मी चांगलं असं हे खोबरं आणि कांदा व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तर आता याच्या मिक्सरला लावून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता मी काय करते, मिक्सरचं एक भांडं घेते आणि त्याच्यामध्ये हे सगळं वाटून घेते. तर वाटताना ह्याच्यामध्ये मी अजून काही घातलेले ते तुम्हाला दाखवते. तर आता मी ह्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट म्हणजे हा फक्त कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर आहे, जास्त तिखट नाही आहे, म्हणून मी 2 चमचे घेतला आहे. आणि 1-1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला असतं, तर एक्स्ट्रा असं काही वापरायची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 टॉमॅटो चिरून घेतला आणि तो टाकला आणि व्यवस्थित अशी हे बघा मस्त अशी कलरही सुंदर आलेला आहे बघा, अशी मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल जरा गरम झालं की याच्यात मोहरी घालायची अर्धा चमचा. तर मोहरी व्यवस्थित तडतडली की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं पण घालायचं आहे. तर हे घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं कढीपत्ता घालते. कढीपत्ताही चांगलं असं झालेलं आहे गरम. आता याच्यामध्ये काही घालायची गरज नाही, कारण वाटणामध्ये मी सगळं कांदा वगैरे घातलेलं आहे, तर एक्स्ट्रा असं काही घालायची गरज नाही. तर आता हे वाटण घालून व्यवस्थित त्याच्यात परतून घ्यायचं आहे. पण ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालायला विसरली आहे. तर आधी मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घाला आणि नंतर हे वाटण घाला. तर मी विसरल्यानंतर हे मी नंतर घातलेलं आहे आलं लसूणची पेस्ट. पण मी तुम्हाला सांगते की असं करा, म्हणजे त्याचा कच्चापणा सगळा निघून जातो. तर हे चांगलं असं वाटण परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं आलं लसूणची पेस्ट विसरलेली होती, तर मी आता ॲड करते आणि परत हा मसाला जरा व्यवस्थित परतून घेते. तर हा मसाला मी परतून घेतला आहे. तर आता झालेलं आहे रेडी बघा, मसाला व्यवस्थित कलरही सुंदर आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे जरा मसाला मीठ वगैरे व्यवस्थित लागेल. आणि असं हे मी सगळं असं तर घालून घेतलेलं आहे. आता मगाशी मी सुरण वाफवून घेतलेलं आहे आणि ह्याचं पाणी फेकून द्यायचं आहे. तर हे आता चांगलं तर शिजलेलं आहे, फक्त जास्त वेळही लागणार नाही, 5 मिनटात तयार होईल ही भाजी मस्तपैकी बघा. मग कलर बघा एकदम सेम मटणासारखी टेस्ट दिसते ना, आणि कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता ही जर अशी सुकी भाजी म्हणून थोडंसं याच्यात मी कोमट पाणी टाकते आणि बघा अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर आता हे सुरण चांगलं शिजलेलं होतं म्हणून काय मी झाकण वगैरे ठेवलं नाही, असंच वाफवून घेतलेलं आहे. पाणी जरा थोडंसं आटवलं आहे. आता हे सुरण जरा असं ह्याला खाज असते म्हणून ह्याच्यामध्ये मी 2 कोकम घातले. जर तुमच्याकडे कोकम नसेल तुम्ही चिंच घातली तरी चालेल, म्हणजे खाज वगैरे येऊ नये म्हणून त्यासाठी. तर ही भाजी आता रेडी आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि
चटपटीत ही भाजी, मटणासारखी टेस्ट असलेली भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खायला मस्त आहे. तर ही भाजी बघा, सुंदर अशी, कलरही सुंदर आलेला आहे. ही भाजी तुम्हाला नक्की आवडली असेलच. तर आता बघा, मी तुम्हाला आता त्याचे कापे करून दाखवते. तर हे मगाशी तुम्हाला सांगितलेले थोडे काळे पडतील. तर आता हे मी पाण्यातून काढलेले आहे, चांगलेसे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर हे लगेच केले असे तर एवढे थोडेसे काळे नाही पडत, पण मी थोड्या वेळ ठेवले होते म्हणून ते थोडेसे काळेपट पडले. पण हे स्वच्छ चांगले मी धुवून घेतले 3-4 वेळा पाण्याने. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ पण चांगलं हे लावून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे आधी मी सगळं घालून घेते, मसाले, मीठ वगैरे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि 1-1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं, लसूण, कोथिंबीर आहे, हे चांगलं वाटून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट मी 1 चमचा घातलं आहे. आणि हे आगळ आहे, कोकमचं आगळ म्हणतात आमच्याकडे कोकणामध्ये. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू घातला तरी चालेल, टेस्ट छान येणार त्याची. म्हणजे खाज वगैरे येऊ नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं घालायचं असतं आंबट. तर आता ह्याला लावायसाठी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक रवा. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं असं लावून घ्यायचं आहे ह्या सुरणाच्या कापाला. तर आता हे मी लावून घेतलेलं आहे. तर एका बाजूला मी आता तवा गरम करून घेतलेला होता, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे, चांगला असा मोठा भरून. आणि हे आता कापे मी भाजून घेते. तर आता हे सोडताना त्याच्यामध्ये तेलामध्ये घालताना आधी गॅस फास्ट करायचा आहे, नंतर बारीक करायचा आहे. आणि असं मी आता बघा 2-3 मिनिटांनी असं परतून घेते. तर बघा, असा जरासुद्धा रवा वगैरे निघालेला नाही आहे, व्यवस्थित असे आहे. तर आता हे दुसऱ्या बाजूनी पण 2 मिनिटांनी मी परतून घेते. तर आता हे कापे रेडी आहेत, तर मी आता हे काढून घेते. बघा, मस्त असे सुरणाचे कुरकुरीत कापे रेडी आहेत. तर मस्त असे मी काढून घेतले. तर आता दुसरे मी पण रवा लावून घेतला होता व्यवस्थित त्याला, तर ते पण मी आता ह्या तेलामध्ये सोडून घेते ते व्यवस्थित. आणि हे कापे जर कधी भाजी वगैरे नसेल तर तुम्ही असे झटपट असे हे सुरणाचे कापे करू शकता. खूप छान लागतात आणि खूप टेस्टी असतात. तर हे पण मी सुरणाचे कापे असेच रेडी करून घेते बघा, मस्तपैकी. तर 2 मिनिटांनी मी हेही व्यवस्थित परतून घेते. बघा, जरासुद्धा रवा वगैरे अजिबात निघालेला नाही आहे. मी तुम्हाला तर हे कसे वाटले तुम्हाला हे कुरकुरीत सुरणाचे कापे? तर हे कापे तुम्हाला जर आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.